नाही पण वर गेलो तर हा ह्याला खाली पाहिजे होता अजून मधून. झालं वर जास्त. त्याला दोन्ही स्क्रू खोल. बस काय आता बरोबर आहे. आला हा लाईनीवरतीच होते. बरोबर आहे. आता बरोबर आहे. बरोबर आहे. फोटो काढून दे. हा याचा फोटो काढ पाहिजे. त्याला मोठा मोठा सर येऊ दे. छान येऊ दे. चिकन केस बिस बरोबर आहेत ना? हा केस बिस बरोबर आहेत काय? मिशी भांडक दिसत असेल थोडी. खाचत दिसत नाही. बरं झालं आपण इकडे घेतलं. त्या साईडला घेतलं असेल तिकडे सावरला आहे खराब झाला. बघ सरळ दिसतं. बघ रे. हा बरोबर बरोबर आहे. बरोबर. मशीन चालू कर. करून गेलो होतो हा बरोबर आहे. वरती नाही वरती गेला. हा नाही भरपूर वर गेला. तिथे कापता येईल. वरून कापता येईल. इकडे येईल ना तुकडा कापून याला उपयोग म्हणून ते गोरा आहे थोडं पण. हां ऑर्डर बोर्डर आले काय? बरोबर दिसतं याच्यात काय झाड त्याच्यावरती गेल्यावर वाटलं वर येऊ दे याची. सावर बरोबर आहे. बरोबर आहे. थांब थांब. वर वर जसा खाली कर. हात काढ तुझा. बरोबर आहे. ते नंतर लावता येईल नाही फक्त यासाठी. सावर बरोबर आहे. हां पकड. 8.5 8.5चं पीस नाही.
बरोबर आला हां बस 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 बरोबर आहे मार्किंग करून घ्या है ना केलं स्क्रू आधी टाकून बघ म्हणजे ते नीटवरची माहीत पडतं ना फुटपाल केली घेतलं दुसरं एक स्टारवाला स्क्रू आहे स्टार आहे एक पूर्ण पण घेऊ स्क्रू मग इथे टाकल्या होती झाकण लावत का नाही उडतो तो वासाने बोलावं असं काम थोडं खाली घे हां बस एवढंच ठेव थोडं खाली घे बस बस भरून ठेव हो चांगला बरं एवढं पकडलं घेतलं ना देख बरोबर आहे बरोबर गेट कोणते क्लिप कुठे आहे एक काम करूया संतोष मिक्सर काट त्याला काट त्याला लावून टाकूया किती उरले मग शावर हात लावायचे रेडी करून ठेव काढून टाकावं लागेल ना रे हा ओपन वाला एक पण उकडा
बिल्डरने दिला तेव्हा लावलेल्या बघ सुतळीवर, बदली केलंच नाही कधी. त्याला पण बघ रे कापायला लागेल काय, कारण हा डिस्टन्स जास्त आहे. राहू दे, हे थ्रेड बघ थोडा खाली येतो ना. एवढा मोठा. हे काम झालं ना आपलं, हे घेऊन जाऊ भाई ठेवू बोलतो. वर एक ब्रासेल बोलावलं ना, 2 ब्रासेल लागतील. सगळीकडे मधाचा साठा दिसतंय का? हा कोण आहे मग? आता फिटिंग करताना लावलं ना माझं लावलं. वाटलं पाहिजे ना पार्टनर आहे कोणते. यूट्यूब बघणार काय वाटतं, आज आत्ताच काम करतो बिचारा तेव्हाचा. फोन करू रे बस काय. बस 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 बस. आता तुझंच येईल त्याला लावायची. हा पुढच्याला मटन थोडी पुढच्याला लावा ना, लिकेज नाही त्याला पण त्याला लावा ना थोडी. याला व्हायचा आहे का? तिकडं थोडं वरून इकडे जातो, वरच्या साईडला. अजून वरून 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 हां इकडे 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 इकडे. हां बस एक पहिला पहिला बरोबर एक पहिला लावतो. पहिले एक तच लावतो. साठी मोठा नको. हा बघ कसा बारीक पडला, हा मोठा झाला.
ॲक्च्युली मला ना अजून खाली गेला पाहिजे रे. काय ते काय माहिती आहे ह्याच्यावर रोड येतो ना खोलताना मग ते इथे लावलंय ना. ते कधी आपण परत नट बीट खोलतो ना लोड येतो ना त्याच्यावर. दुसरं नाही तिथं. बघ आता चिटकू दे झाला क्लिक चिकटला. चालू करावं बरं आता काय नाही करा. प्लास्टिकची पिशवी मिळेल का आपल्याला कचरा.